कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. शृंगेरी जगद्गुरूंचो गुरुवंदन कार्यक्रम उत्साहात साजरो. कारवार. अनादी काळापासून जगासाठी सनातन धर्म हो आधार असा. ज्या व्यक्ती किंवा वस्तूमुळे आमकां शाश्वतता मेळटा तेमकांच खरो आधार म्हणटात अशें शृंगेरीचे जगद्गुरू श्री विधुशेखर स्वामीजी हेमी सांगले. शहरातल्या मालादेवी मैदानात भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी आयोजित केलेल्या गुरुवंदन कार्यक्रमात तेमी आशीर्वचन दिले. श्री स्वामीजींनी सांगले की हिंदू धर्म होच सनातन धर्म असा. सनातन धर्म अनादी काळापासून चालू असा. आपल्या इच्छेनुसार सनातन धर्माची रचना करूक जायना असे तेमी स्पष्ट केले. शृंगेरी श्री शारदा पीठाचे जगद्गुरू श्री विधुशेखर स्वामीजी फाटल्या 2 दिवसांच्यान कारवार दौऱ्याचेर असून वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी जाती आसात. तेमगेल्या उपस्थितीन कारवारात भक्तीचे वातावरण तयार झाले असा. बुधवार दिवसाक मालादेवी मैदानात श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी आयोजित केल्लो गुरुवंदन कार्यक्रम जणू देवभूमी पृथ्वीचेर अवतरल्या सारखे भास जातालो. श्रीमती रुपाली संतोष नाईक आणि तेमगेल्या कुटुंबियान परबत नाईक, रेखा नाईक हेमी गुरुवंदना अर्पण केली. उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्ती श्रीमती MG उमा हेमी मंचाचेर उपस्थित आशिल्ले. रवी शेट्टी हेमी स्वागत करून प्रास्ताविक भाषण दिले. प्रज्ञा वैशाख वेद क्षुभित जलंधर वेदना करथम भूतान्यारोग्यमग्नान्य विरत जलन. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार.